ओम नमः शिवाय नमः. अध्याय 3. श्री शिवलीलामृत. श्री गणेशाय नमः. जय जय शिवमंगलधामा, निज जन हृदय आरामा, चराचर फलांकित द्रुमा, नामा अनामातीत तू, इंदिरावर भगिनी मनरंजना, षडास्य जनका शफरी ध्वज दहना, ब्रह्मानंदा भाललोचना, भवभंजना त्रिपुरांतका. हे शिव सद्यो जात वामघोरा, तत्पुरुषा ईशान ईश्वरा, अर्धनारी नटेश्वरा, गिरिजारंगा गिरीशा, गंगाधरा भोगिभूषणा, सर्वव्यापका अंधकमर्दना, परमातीता निरंजना, गुणत्रय विरहित तू. हे पयः फेन धवल जगज्जीवना, द्वितीयाध्यायी कृपा करुण, अगाध सुरस आख्यान, शिवरात्री महिमा वर्णविला. यावरी कैसा कथेची रचना, वदवी पंचमुकुट पंचानना, शौनकादिका मुनिजना, सूत सांगे नैमिषारण्यी. इक्ष्वांको वंशी महाराज, मित्र सहनामे भूभुज, वेदशास्त्र संपन्न सतेज, दुसरा बिडौजा पृथ्वीवरी. पृतनावसने करून, घातले उर्वीसी पालाण, प्रताप सूर्य उगवला पूर्ण, शत्रु भणगे मावळली. तो एकदा मृगया व्याजे करून, निघाला धुरंदर चमू घेऊन, घोरांदर प्रवेशला विपिन. तो सावजे चहूकडून उठली, व्याघ्र वृक रीस वनकेसरी, मृग मृगी वन गौ वानर वानरी, शशक जंबुकांच्या हारी, संहारित नृपवर, चातक मयूर बदक, कस्तुरी कुरंग जवादी बिडालक, नकुल राजहंस चक्रवाक, पक्षी श्वापदे धावती. नृपे मारिले जीव बहुवस, त्यात एक मारिला राक्षस, महाभयानक तामस, गतप्राण होऊनी पडियेला. त्याचा बंधू परमदारुण, तो लक्षिता झाला दुरोन, मनी कापट्य कल्पुन, म्हणे सूड घेईन बंधूचा. मित्र सह पातला स्वनगरास, असुरे धरिला मानव वेश, कृष्ण वसन वेष्टीत विशेष, दरवी स्कंधी घेऊनिया. नृपासी भेटला येऊन, म्हणे मी सूपशास्त्री परमनिपुण, अन्न शाका सुवास करीन, देखोन सुरनर भुलती. राये ठेविला पाकसदनी, त्यावरी पितृतिथी लक्षुनी, गुरु वसिष्ठ घरा लागुनी, नृपश्रेष्ठे आणिला. भोजना आला अब्ज जननंदन, तो राक्षसे कापट्य स्मरून, शाकात नरमांस शिजवून, ऋषीस आणून वाढिले. त्रिकालज्ञानी वसिष्ठ मुनी, सकळ ऋषीं माझी शिरोमणी, कापट्य सकळ जाणुनी, मित्र सह शापिला. म्हणे तू वनी होई राक्षस, जेथे आहार न मिळे निशेष, मी ब्राह्मण मज नरमांस, वाढिले कैसे पापिया. राव म्हणे मी नेणे सर्वथा, बोलावा सूप शास्त्री जाणता, तव तो पळाला क्षण न लगता, गुप्त रूपे वना आपुल्या. राव कोपला दारुण, म्हणे मज शापिले काय कारण, मीही तुझ शापीन म्हणोय, उदक करी घेतले. तव रायाची पट्ट राणी, दमयंती नामे मुख्य खाणी, रूपे केवळ लावण्य हरिणी, चातुर्य उपमे जेवी शारदा. दमयंती म्हणे राया, दूरदृष्टी पाहे विचारुनिया, शिष्य गुरुसी शापावया, अधिकार नाही सर्वथा. गुरुसी शाप देता निर्धारी, आपण नरक भोगावे कल्पवरी. राव म्हणे चतुर सुंदरी, बोललीस साचते, म्हणे हे उदक खाली टाकू जरी, तरी पीक न पिके दग्ध होय धरित्री. मग आपुल्याची प्रपदांवरी, जल टाकी मित्रसह. तो जानू पर्यंत चरण, दग्ध झाले कृष्णवर्ण, कुष्ठ भरला मग तेथून, कल्माशपाद नाम त्यांचे. वसिष्ठे जाणो निवृत्तांत, रायासी उशाप देत, म्हणे 12 वर्षी होसील मुक्त, येसी स्वस्थाना आपुल्या. गुरु पावला अंतर्धान, मग कल्माशपाद राक्षस होऊन, क्षुदाक्रांत निशिदिनी, वनी भक्षी जीव सर्व.
परम भयानक असुर, विशाळ देह कपाळी शेंदूर, विक्राळ वदन बाहेर शुभ्र, दंत दाढा वाढलिया, जीव भक्षिले आसमास, वनी हिंडता तो राक्षस, एक ब्राह्मण कुमार डोळस, 12 वर्षी देखिला. सर्वे त्याची ललनाची मणी, दोघे क्रीडती कौतुके वनी, तव तो ब्राह्मण पुत्र राक्षसे धरुनी, भक्षावया सिद्ध झाला. तव त्याची वधू काकुळती येत, अरे तू मित्र सह राजा पुण्यवंत, गो ब्राह्मण प्रतिपाळक सत्य, माझा कांत मारू नको. गडबडा लोळे सुंदरी, करुणा भाकी पदर पसरी, सवेची जाऊनी चरण धरी, सोडी झडकरी पती माझा. पतीस भक्षू नको राजेंद्रा, महत्पाप घेऊ नको एकसरा, स्वर्ग मार्ग तरी चतुरा, कैसा पावसी अंतकाळी. ऐसी करुणा भाकिता कामिनी, निर्दये भक्षिला तेच क्षणी, अस्थिपंजर टाकुनी तिये पुढे दिधला. तव ती दुःखे करुनी, आक्रोशे कपाळ पिटी धरिणी, मृत्तिका घेऊ निघाली वदनी, कोण वनी सावरी ती ते. मग तिने शाप दिधला राया ते, जो अलोट विधी हरिहराते, म्हणे दमयंती संग सुरते, प्राण जाईल तेची क्षणी. कोणे एके स्त्रीचा संग सोहळा, तुझन घडो रे चांडाळा, ऐसा शाप वदोनी ते वेळा, केल्या गोळा अस्थिपतीच्या. तात्काळ प्रवेशली अग्नी, इकडे 12 वर्षी शापमुक्त होऊनी, राव स्वनगरा येऊनी, वर्तमान सांगे स्त्रियेशी. येरी कपाळ पिटी आक्रोशे करून, म्हणे झाले वंश खंडन, पतीसी म्हणे ब्रह्मचर्य धरून, प्राण आपुला रक्षिका. अनिवार अत्यंत मन, न करी कोण स्त्रियेशी संभाषण, खदिरांगाराची सेज आजपासून, झाली तुझ लागी जाणपा. परम तळमळी राजेंद्र, जैसा सापळा कोंडिला व्याघ्र, की महाभुजंगाचे दंत समग्र, पाडोनी गारुडी दीन करी. की नासिकी वेसण घालून, महावृषभ करी ती दीन, की वनी निरंकुश वारण, धरुनी क्षीण करी ती मग. तैसा कल्माशपद भूप, होऊनी राहिला दीनरूप. पुढे प्रकाशावया कुळदीपा आपण, धर्मशास्त्र पाहातसे. तेथीचे पाहोनी प्रमाण, वसिष्ठे दमयंतीसी भोग देऊन, अमोघ वीर्य पडता पूर्ण, दिव्य पुत्र जाहला. तेणे पुढे वंश चालिला, असो तो राव मृगयेस निघाला. यथारण्य तथा गृहे वाटे नृपाला, भोग त्यजिले सर्वही. मनात मनोज विकार उठत, विवेकांकुशे कामई भावरूत. म्हणे स्त्रीस वैधव्य मज मृत्यू, ते कर्म सहसा न करावे. आपुली कर्मगती गहन, प्राक्तन विचित्र दारुण. देवावरी काय बोल ठेवून, भोगल्या विण न सुटेची. ऐसा राव उदासयुक्त, वनी हिंडता मागे पाहात. तो पिशाच भयानक अत्यंत, राया पाठी उभे सदा. दंपत्ये पूर्वी मारिली, ती ब्रह्महत्या पाठीसी लागली. राजा तीर्थे हिंडता सकळी, परी कदा काळी न सोडी. न सोडी स्वप्नी जागृतीत, महाविक्राळ दात करकरा खात. राये व्रते केली बहुत, दान देत बहुसाल. ऐसा हिंडता राव भागला, मिथुला नगरा समीप आला. वनश्री देखता आनंदला, परी ब्रह्महत्या पाठीसी उभी. वृक्ष लागले बहुत, आम्र वृक्ष फळ भारे डोलत. पोफळी रातांजन विराजित, केळी नारळी खर्जुरिया. चंपक जाई जुई मालती, मोगरे पुन्नागराज शेवंती. मलयागर कृष्णागर जाती, जपा करवीर कोविदार. वड पिंपळ औदुंबर, पारिजातक बकुळ देवदार. कपित्थ बिल्व अंजीर, अर्जुन पिचुमंद कदंबते. ऐसिया वना माझी नृपती, क्षण एक पावला विश्रांती. परी ते पाठीसी पापमती, ब्रह्महत्या उभी असे. तो उगवला भाग्यवासर मणी, की निधान जोडे रंका लागुनी. की क्षुधिता पुढे उचंबळोनी, क्षीरब्धी जैसा पातला. की मरतियांच्या मुखात, अकस्मात घातले अमृत. की चिंताग्रस्तासी प्राप्त,
चिंतामणी जाहला. तैसा तापसियान माझी मुकुटमणी, शिष्य मांदी सवे घेऊन, महाराज तपस्वी गौतम मुनी, तये स्थानी पातला. राये घातले लोटांगण, दाटला अष्टभावे करून, उभा ठाकला कर जोडून, करी स्तवन प्रीतीने. सहज होता संत दर्शन, पापे संहारती संपूर्ण, तू विलोकीसी जरी कृपा करून, तरी रंक सहस्रनयन होय. यावरी तो महाराज गौतम, कल्माश पादा पुसे कुशलक्षेम, राज्य राष्ट्र प्रजा अमात्य परम, सुखे करून नांदती की. ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र, स्वधर्म आचरती की समग्र, पशु सेवक पुत्र कलत्र, समस्त सुखरूप आहेत की. राव म्हणे आपुले कृपे करून, समस्त आहेत क्षेम कल्याण, परंतु आलासी वाटते दुरून, आनंद घन दिसतोसी. तुझ्या दर्शने मज वाटे सत्वर, ब्रह्महत्या दूर होईल समग्र, मग पूर्व कर्म आपुले दुस्तर, ऋषी प्रति निवेदिले. गौतम म्हणे परम पवित्र, भू कैलास गोकर्ण क्षेत्र, तेथून मी आलो अपार, महिमा तेथीचा न वर्णवे. ओंकार रूपे कैलासनाथ, भवानी सहित तेथे नांदत, सूर असुर किन्नर सेवित, अर्धमात्रा पीठ जे. त्या गोकर्णीचे शिवदर्शन, ब्रह्मादिका दुर्लभ जाण, तेथे इंदिरे सहित जनार्दन, तप गहन आचरत. कोटी सूर्याची प्रभा, मृडानी सहित शिव उभा, कैवल्य गर्भीचा पूर्ण गाभा, तेथीची शोभा न वर्णवे. इंद्र सनकाधिक ब्रह्मपुत्र, तेथेची वस्ती अहोरात्र, जेथीचे पाषाण तरुवर, समग्र निर्जर अवतरले. सत्यवती हृदय रत्न, जेथे करी अनुष्ठान, वसिष्ठ भृग जामदग्न्य, गोकर्ण क्षेत्री सदा वसती. पहावया मृडानी नायक, मंडप घसणी होतसे देख, नारद तुंबरू गायक, जेथे गाती शिवलीला. गोकर्णा भोवते समग्र, उभे अखंड देवांचे भार, मुखे गर्जती शिव हर हर, आनंद थोर होतसे. ऋषी करीती वेदघोष, अष्टनायिकांचे नृत्य विशेष, किन्नर गंधर्व गायक सुरस, तोषविती महेशाते. ते अति उत्तम स्थान, तेजोमय प्रकाश गहन, नाना वृक्ष लागले सघन, कैलास भुवन प्रत्यक्ष. शुभ्र सिंहासन लखलखीत, चारी द्वारे मणिमय खचित, ऐरावतारूढ अमरनाथ, पूर्वद्वारी तिष्ठतसे. दक्षिणेस रक्षी सूर्यनंदन, पश्चिमेसी वारुणी रमण, उत्तरेसी वैश्रवण, प्राणमित्र शिवाचा. कर्पूर गौर भवानी सहित घवघवीत, तेजे विराजित, भू कैलास साक्षात माहेर, संत साधकांचे. त्या मूर्तींचे करावे ध्यान, त्या भोवते महासिद्धींचे पूजन, त्या भोवते कात्यायनी आवरण, अष्टभैरव पूजिजे. द्वादश मित्र एकादश रुद्र, तेथेची वसती अहोरात्र. अष्टवसु दिक्पाळ समग्र, जोडोनी कर उभे तेथे, अष्टसिद्धी नवनिधी कर जोडुनी, अखंड आराधिती पिनाकपाणी. रायास म्हणे गौतम मुनी, मीही वसतो सदा तेथे. वरकड क्षेत्री लक्ष वरुषे जाण, तप आचरला निर्वाण, गोकर्णी एक दिन होय प्रसन्न सदाशिव. अमावस्या संक्रांती सोमवार, प्रदोष पर्वकाळ शिववासर, समुद्र स्नान करिता समग्र, फळ होय सकळ तीर्थांचे. रावण कुंभकर्ण विभीषण, याही पूर्वी केले तेथे अनुष्ठान, ते निर्वाण लिंग दशानने जाण, कैलासाहुनी आणिले. गणेशे स्थापिले ते लिंग, ऋषी म्हणती सूता ते कथा सांग, ऐकावया लीला सुरंग, श्रवण वाट पाहती. यावरी सूत वक्ता निपुण, रावण मातेसी कैकसी अभिधान, ती नित्य लिंग पूजना वीण जाण, उदक प्राशन करीच. पंचधान्यांचे पिष्ट करून, लिंग करी कामना धरून, व्हावे रावणाचे कल्याण, जय संपूर्ण प्राप्त व्हावा. शक्रे तिचे लिंग नेऊन, समुद्री टाकिले द्वेषे करून, त्या लागी रात्रंदिन, रावण माता अन्न न घे.
रावण म्हणे माते लागून, मी मुख्य आत्मलिंग आणि तो जाऊन. कैलासा प्रती द्विपंचवदन, जाता झाला साक्षेपे, तपा आचरला दारुण, जो चतुष्षष्टी कला प्रवीण, जेणे वेदांची खंडे करून, सारासार निवडिले. चतुर्दश विद्या पारंगत, शिवासी आवडे अत्यंत, दशमुखे गायन अद्भुत, केले त्याने स्वामी पुढे. आपुले शिरच्छेदुनी स्वहस्ते, शिरांच्या तंती करुणी स्वरयुक्त, दशमुख गात प्रेम भरीत, उमानाथ संतोषे जेने, राग उपराग भार्या सहित, मूर्छना शरीर कंपित, सप्त स्वर ताल संगीत, शास्त्र प्रमाण गातसे. गद्य पद्य रचना नाना कळा, गीत प्रबंध अखंड नाम माळा, गाता प्रीतीने शिवलीला, शंभू तोषला अद्भुत, म्हणे प्रसन्न झालो दशमुखा, इच्छित माग तुझ प्रिय जे का, दशक द्वयनयन म्हणे कामांतका, आत्मलिंग मज देई. या त्रिभुवनात जे सुंदर, ऐसी ललना देई सुकुमार, ऐकून संतोषला कर्पूर गौर, भोळा उदार चक्रवर्ती. कोटी चंद्र सूर्याची प्रभा पूर्ण, ऐसे लिंग काढिले हृदयातून, की ब्रह्मानंद रस मुरोन, दिव्यलिंग ओतिले. सहस्र बाल सूर्य न पवती सरी, ऐसी प्रभा पडली दश दिशांतरी, दिधले रावणाचे करी. जे अतर्क्य ब्रह्मादिका, जे मुनिजनांचे ध्येय ध्यान, जे सनकादिकांचे देवतार्चन, वेदशास्त्र पुराण दिव्यलिंग वर्णिती. जे त्रिगुणातीत परब्रह्म, जे अर अजित अनाम, सच्चिदानंद निर्वाण धाम, योगी आराम पावती जेथे. अनंत ब्रह्मांडे विचित्रे, जेने रचिली इच्छा मात्रे, ज्या कारणे भांडती वेदशास्त्रे, ते दिव्यलिंग पुरातन. ते लिंग रावणे हाती घेऊन, म्हणे हे त्रिलोचन त्रिदोष शमन, लावण्य सागरीचे निधान, त्रिभुवन सुंदर ललना दे. जी अपरणेची अपर प्रतिमा, ऐसी देई मज सर्वोत्तमा, सच्चिदानंद पूर्ण ब्रह्मा, नामा अनामातीत तू. शिव म्हणे इची प्रतिमा विशेष, निर्मून शके विधीश, भोळा चक्रवर्ती महेश, म्हणे हेची नेई अपर्णा तू. रावणे अवश्य म्हणोनी, स्कंधी घेतली स्कंद जननी, दिव्यलिंग हाती घेऊनी, लंकानाथ चालिला. दक्षिण पंथे जाता सत्वर, गजबजिले सकळ सुरवर, गजानन स्कंद वीर भद्र, नंदिकेश्वर तळमळती. म्हणती हे सदाशिव त्रिनयन, हे कैसे तुझे उदारपण, भवानी बैसलासी देऊन, पंचवदन हासतसे. म्हणे तियेचा कैवारी वैकुंठनाथ, तो धावेला आता स्नेह भरीत, इकडे भवानी स्तवन करीत. हे पद्मज तात धाव वेगी, वारिज नयना इंदिरावरा, निगमागम वंद्या सुहास्य वकरा. हे नील पयोधर गात्रा, धाव वेगी सोडवी मज. हे मधुकैटभ नरक मूर भंजना, हे दशावतार धरा पीतवसना. हे मदनांतक मानस रंजना, जनार्दना जगद्गुरु. हे कोटी मनोजतात श्रीधर, असुर मर्दन परम उदार. ऐसे स्तवन ऐकता सर्वेश्वर, विप्र रूपे आडवा आला. म्हणे धन्य धन्य द्विपंचवदना, कोठे मिळवली ऐसी ललना. दशमुख म्हणे हे अपर्णा, सदाशिवे दिधली. विप्र म्हणे खाली उतरून, न्याहाळुनी पाहे इचे वदन. रावण पाहे तव ते कुलक्षण, अत्यंत कुरूप देखिली. भवयासा आठी अमंगळ पूर्ण, वृद्ध गाल बैसले दंतहीन. गदगदा विप्र हासे देखून, टाकोनी रावण चालिला. मग रमा माधवे तये स्थळी, स्थापिली माता भद्रकाळी. इकडे असुर शिवाजवळी, म्हणे स्त्री अमंगळ कैसी दिदली. शिव म्हणे सत्यवचन, ते तुझ नाटोपे कवटाळीन. अनंत ब्रह्मांडे दाऊन, सवेची लपवील तत्वता. मग श्रीधरे अंगीची मळी काढून, स्वहस्ते निर्मिली रूप संपन्न. मयासुराचे उदरी जाण, उत्पन्न झाली तेची पै. तिच्या स्वरूपाची प्रती, नाही नाही जगती. अंगीच्या सुवासे धावती, का द्रवेय चक्रे प्रीतीने.
तिचे नाम मंदोदरी, तिची प्रतिमा नाही उर्बीवरी. विंशाती नेत्राचे चत्वरी, पट्टमहिषी पतिव्रता. मयासूर करील कन्यादान, वरी एक शक्ती देईल आंदण. सप्तकोटी मंत्राचे गहन, सामर्थ्य असे जिये माझी. ते निर्वाण सांगा तीन शक्ती, तुझ प्राप्त होईल लंकापती. महाशत्रूवरी निर्वाणी ती, प्रेरावी त्वा सत्यपै. ऐसे ऐकताची रावण, परतला लिंग घेऊन. पूर्वस्थळासी आला जाण, तो गजानन गाई राखी. गजाननाचे स्तवन, देव करीती कर जोडून. म्हणती दिव्य लिंग सोडवून, स्थापी अक्षयी गणपती. ऐसा देवी प्रार्थिला एकदंत, तव रावणासी मूत्र लागले बहुत. पुढे पाऊल न घालवत, चरफडीत मूत्र भरे. भूमीवरी लिंग न ठेवावे, ऐसे पूर्वी सांगितले उमा माधवे. हाती घेऊनी लघुशंकेसी बैसावे, हेही कर्म अनुचित. तव तो सिद्धी बुद्धीचा दाता, विप्रवेशे गायी राखिता. त्यासी लंकानाथ म्हणे तत्वता, लिंग हाती धरी हे. विप्र म्हणे लंकापती, माझ्या गायी रानोरानी पळती. तुझ्या मूत्र शंकेसी वेळ किती, लागेल हे न कळे मज. रावण म्हणे न लगताक्षण, येतो मूत्र शंका करून. विप्र म्हणे 3 वेळा पाहीन, न येसी तरी लिंग टाकीन भूमीवरी. अवश्य म्हणे लंकापती, लिंग देत विप्राच्या हाती. दूर जाऊन एकांत क्षिती, लघुशंकेस बैसला. अगाध गजमुखाचे चरित्र, जो साक्षात अवतरला इंदिरावर. शिव उपासना करावया पवित्र, जाहला पुत्र शंभूचा. असो रावणासी मूत्राचे पूर, लोटले न सावरती अनिवार. एक घटिका लोटता इभवक्र, हाक फोडी गर्जोनी. माझ्या गायी गेल्या धुरी, हे आपले लिंग घेई करी. रावण न बोलेची निर्धारी, हस्त संकेते थांब म्हणे. दुसरी घटका झाली पूर्ण, हाक फोडी गजानन. एवं घटिका झाल्या 3, कदापि रावण न उठेची. जैसे पाखंडियाचे कुमत, न सरेची वारिता पंडित. तैसे रावणाचे मूत्र न सरे सत्य, पुन्हा एकदंत हाक फोडी. राक्षसा आपुले लिंग सांभाळी, म्हणून ठेविले भूमंडळी. अक्षय स्थापिले कदा काळी, ब्रह्मादिका उपटेना. पृथ्वी सहित अभंग, एकची झाले दिव्यलिंग. रावण धावे सवेग, अशौच अपवित्र क्रोध भरे. लिंग उपटिता डळमळी कुंभिनी, महाबळे दशमुख पाहे उपटोनी. परीन उपडे तया लागुनी, अखंड अभंग जाहले. गुप्त जाहला गजानन, गायी पृथ्वीत जाती लपोन. रावणे एक गायीचा कर्ण, धावोनिया धरियेला. तोही न उपडे तया लागून, मग तेथेची केले लिंग पूजन. गोकर्ण महाबळेश्वर तेथून, नाम जाण पडियेले. रावण माता तेथे येऊन, ते नित्य करी शिवपूजन. आदी लिंग हे जाणून, करीती अर्चन सुरऋषी. रावण कुंभकर्ण विभीषण, तेथेच करीती अनुष्ठान. त्याच्या बळे करून, देव जिंकिले रावणे. मयासूर मंदोदरी आणि शक्ती, देता झाला रावणाप्रती. लक्षपुत्र नातू गणती, 1.25 लक्ष जयाचे. इंद्रजिता ऐसा पुत्र, अष्टदशाक्षिणी वाद्यभार. जेथीच्या अनुष्ठाने अपार, रावण पावला संपत्ती. गौतम म्हणे राजोत्तमा, ऐसा गोकर्णीचा थोर महिमा. वर्णून शके मघवा ब्रह्मा, येणे आम्हा तेथून जाहले. मिथुलेश्वराच्या यागाकारणे, आम्ही येत असता त्वरेने. अद्भुत एक वर्तले तुझ कारणे, कथा तेची सांगतो. एक वृक्ष न्यग्रोध विशाळ, त्या खाली आम्ही बैसलो सकळ. तो एक चांडाळीन मंगळ, अति अपवित्र देखिली. सर्व रोग वेष्टीत पूर्ण, जन्मांध गलित कुष्ठ भरले जाण. किडे पडले सर्वांगी व्रण, दुर्गंधी उठली चहूकडे. रक्तपिती भरोन, हस्तपाद बोटे गेली झडोन. परम कुश्चित कुलक्षणा, कैचे अन्न उदकती येते. दंतहीन कर्णहीन, गर्भीच तियेचे गेले लोचन.
कर्ण नासिक झडोन किडे पडले बुचबुचीत, अंगीचे चर्म गेले झडोन वस्त्र पडले गळोन, धुळीत लोळे चांडाळीण पाप पूर्वीचे भोगित, तिचा मरण काळ जवळी आला जाण, वरते पाहिले आम्ही विलोकुन, तो शिवे धाडिले दिव्य विमान, तिये लागी न्यावया दशभुज पंचवदन, शिवदूत बैसले चौघे जण, कोटी सूर्य तेज विराजमान, प्रभा शशी समान एकाची, कोणी अग्नि तेजे विराजत, भालचंद्र शोभिवंत, दिव्य विमान लखलखीत, वाद्य वाजती चतुर्विध, अष्टनायिका नृत्य करीती, किन्नर गंधर्व शिवलीला गाती, गौतम म्हणे ऐके नृपती, मग तयान प्रती पुसिले, हे दिव्य विमान घेऊन कोणाचे करू जाता उद्धरण, ते म्हणत तिये चांडाळनी लागून, शिवे आणू पाठविले निजपद, मग म्या तयांसी पुसिले, इणे पूर्वी काय तप केले, मग ते शिवदूत बोलिले पूर्वजन्मींचा वृत्तांत, पूर्वी केकय नामा ब्राह्मण, त्याची कन्या सुमित्रा जाण, आपुल्या सौंदर्य गर्वे करून कोणासही मानिना, ही बाळपणी विधवा झाली, तारुण्यमध्ये स्वधर्म विसरली, जार कर्म करू लागली, बापे शिकविल्या नायके, तो हे जाहले गरोदर, लोक निंदा करीती समग्र, मग बापे केश धरूनी सत्वर, बाहेर घातले इयेसी, मग ही हिंडता देशांतर, कोणी एक सभाग्य शूद्र, त्याने इते स्त्री करून सत्वर, समग्र द्रव्य ओपिले, तेथे अपत्ये झाली बहुत, ही अत्यंत मद्यमांसी रत, पुष्ट जाहली बहुत, घूर्णित लोचन उघडीना, शूद्र घेवोनी दासीदास, गेला क्षेत्री कृषिकर्मास, हे क्षुधित आठवणी मासास, शस्त्र घेवोनी चालली, मध्ये माजली नुघडी लोचन, हा बस्तची आहे म्हणोनी, गोवत्साचे कंठी जाण, पापिणी सुरी घालीतसे, ते अट्टहासे ओरडत, गायी हंबरोनी अनर्थ करीत, इने कंठ छेदोनी गृहांत, वत्स नेले त्वरेने, डोळे उघडून पाहे पापिणी, मग गोवत्स ओळखिले ते क्षणी, तेव्हा तिने शिवशिव उच्चारुनी, म्हणे करणी न कळता केली, मग अर्धवत्स मास भक्षुन, उरले टाकी बाहेर नेऊन, लोकात उठविले पूर्ण, गोवत्स मारिले व्याघ्राने, त्यावरी ही काळे मृत्यू पावत, तो येऊनिया यमदूत, इयेसी नेले मारित, जाचिती बहुत निर्धयपणे, कुंभीपाक घालिती, असी पत्रवनी हिंडविती, तप्त भूमीवरी लोळविती, स्तंभ कवटाळविती तप्त जेका, चित्रगुप्तासी पुसे सूर्यनंदन, इचे काही आहे की नाही पुण्य, तो म्हणे शिवनाम उच्चारून, गोवत्स वध इने केला, मग यमे दिधले लोटून, चांडाळ योनीत पावली जनन, गर्भांध कुश्चल कुलक्षण, विष्ठा मूत्रे भरली सदा, श्वानाचे उच्छिष्ट भक्षी जाण, तव माय बापे गेली मरोण, मग ही हाती काठी घेऊन, गावोगावी हिंडतसे, तो शिवरात्री पर्व काळ लक्षुन, गोकर्ण क्षेत्रापती संपूर्ण, यात्रा चालिली घोष गहन, नानाविध वाद्यांचा होत असे, शिवनामाचा घोष अपार, शिवभक्त करीती वारंवार, त्यांच्या संगे ही दुराचार, चांडाळी ही चालिली, गोकर्ण क्षेत्रा गेली चांडाळी, पडली भद्रकाळीच्या देवळाजवळी, म्हणे मज अन्न द्यावे ये वेळी, बहुत पापिणी मी आहे, हाका फोडीत हात पसरून, तो प्रदक्षिणा घालीत भक्तजन, एके बिल्वपत्र नेऊन, तिचे हाती घातले, ते त्रिदळ चाचपोन पाहात, मुखी घालावयाची नाही वस्त, म्हणोनी रागे भिरकावित, ते पडत शिवलिंगावरी, शिवरात्रीस उपोषण, बिल्वदळे घडले शिवपूजन, शिवभक्तांसवे जागरण, घडले संपूर्ण चांडाळीस, शिवनामे गर्जती जन, हेही करीत तैसेची स्मरण, तीही वडा खाली येऊन, पडली आहे चांडाळी, ऐसा तिचा पूर्व वृत्तांत, गौतमे सांगितला समस्त, मग ती दिव्य देह पावोनी बैसत, शिवविमानी ते धवा, आपुले पूर्व कर्म आठवून, करू लागली शिवस्मरण, मग शिवगणी नेऊन, शिवपदी स्थापिली, गौतम म्हणे ऐक राया सादर, तू गोकर्णाप्रती जाई सत्वर, शिवरात्रीस पार्वती परमेश्वर, त्रिदळे करुणी अचिका,
ऐसे बोलोनी गौतम मुनी, गेला जनकाच्या यागा लागुनी, कल्माश पादतेच क्षणी, गोकर्ण क्षेत्री पातला, शिवरात्रीस दिव्यलिंग, मित्र सहराये पूजिले सांग, अंतरी सप्रेम अनुराग, उमारंग संतोषला. ब्रह्महत्येचे पातक विशेष, जाऊनी राव झाला निर्दोष, तो कैलासाहून आदि पुरुष, पाठवीत दिव्य विमान, विमानी बैसले शिवगण, परम तेजस्वी दैदिप्यमान, अनंत विजांचे रस पिळोन, मूर्ती ओतिल्या वाटते, अनंत वाद्ये गर्जती एक वेळा, तेणे रंग सुरंग दाटला, दिव्य सुमनांच्या माळा, वर्षती वरुण वृंदारक, मित्र सह दिव्य देह पावन, झाला दशभुज पंचानन, इंद्र चंद्रादी पदे ओलांडून, नेला मिरवित शिवपदा, स्वरूपता मुक्ती पावोन, शिवरूपी मिळाला आनंद घन, धन्य शिवरात्री व्रत पावन, धन्य गोकर्ण शिव मंदिर, गौतम ऋषी परमधन्य, तेणे इतिहास सांगितला पावन, धन्य श्रोते तुम्ही सज्जन, श्रवणी सादर बैसला, मानस सरोवर वेष्टित, मराळ जैसे विराजित, की निधाना भोवते समस्त, साधक जैसे बैसती, तरी पंडित तुम्ही चतुर, तुमचे अवधान दिव्यालंकार, देवोनी गौरवा श्रीधर, ब्रह्मानंदे करुनिया, श्रीमद भीमा तटविलासा, ब्रह्मानंदा आदी पुरुषा, श्रीधर वरदा कैलास विलासा, कथारस वदवी पुढे. श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड, तृतीय अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिव अर्पणमस्तु.